तर मित्रांनो हे बघा डेंगे पण आपले शिजले, मसाला घातला मस्त लागतात, आतमध्ये मसाला घुसतात त्यांच्या मस्त आहे. तर मित्रांनो अस्सल ही कसली अंड्यावाली कुर्ली, अस्सल भरीव म्हणतात ना ती कुर्ली. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टीत ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही बनवतलो खेकड्याची फ्राय, खेकडा फ्राय, आणि त्याचे जे डेके असतात ते आम्ही मसाल्या घालतलो, म्हणजे नुसते मसाल्या कसे घालायचे ते पण दाखवतलो. तर चला आता बघूया, आधी खेकडे साफ करून घेऊया आणि नंतर त्याची पुढची प्रोसिजर करूया. चला तर चालू केलं होय. तर मित्रांनो आता मी कुर्ले मोडून घेतलंय, मग हे कॅमेरा धरून कोण नाही होतो मोडताना. आता होईल वेळ. आता आपण बनवतलो आज फ्राय खेकड्याची, जे तव्यावर फ्राय करतो. कुर्ले मोडून घेतले आणि सुट्टी करून घेतले बघा, 2-3 घेतलंय सुट्टी करून. अस्सल ही कसली अंड्यावाली कुर्ली, अस्सल भरीव म्हणतात ना ती कुर्ली. लांब र इतक्या जवळ असतो, दिसत का कसा दिसता. आता असे साफ करून घ्यायचे मस्त, आणि हे मोडायचे नाही, अख्खेच ठेवायचे. अस्सल अंड्यावाले कुर्ली आहेत बघ, अस्सल. अंडी एकदम टेस्टी कुर्ली अशीच ठेवायची. अजून एक खाली. आता ही लाक असता आतमध्ये, हे बघ ही लाक असताना ती काढून त्याच्यात घ्यायची, त्याच्यात वरती जशी घ्यायची. हे बघा बोट घालून काढायचा. ही अंडीच सगळी अशी ह्याच्यावर घ्यायची, कारण खरी टेस्ट ह्याच्यातच असते. हा कुर्ले अशी आतमध्ये ठेवायची, नंतर एकदम फ्राय करू गावतली. झाले ते दुसऱ्यात घ्या. आतमधला सगळा काढून घ्यायचा, फक्त ह्या घ्यायचा नाही, टाकून द्यायचं. अशी ही सगळ्यातली घ्यायची आणि अशी प्रत्येक ह्याच्यात लावायची अशी, आणि तसंच्या तसं मग फ्राय करायचं त्याच्या तव्यावर. कशी ती दाखवूया. मग ही दुसऱ्याची काढून घेते. लांब असं दिसत ना, दाखव शिस्तीत दिसत ना. हो. तर मित्रांनो आम्ही आता कुर्ले साफ करून घेतला. हे बघा मस्त सगळे कुर्ले भरलेले आहेत लाखेवाले. आणि आता सृष्टीत एका हे लावून घेता, काय मीठ मसालो आणि आगोळ, आणि त्याची फ्राय करूची आहे.
हे मोडायचे नाही, मोडले की नंतर ही लाख ना रवणार नाही फ्राय करताना, समजलं ना. अखंड ठेवायची, अख्खी कुरली. आता काय काय लावून घेतो, मीठ, मसालो आणि आगुळ. ते 5च कुरल्यात ना. मसाला किती घालतो आणि आम्ही ह्याच्यासाठी वापरतलो आवशीच्या हातचो गरम मसालो. कोणाक हवं असत मसालो तर खाली कॉन्टॅक्ट नंबर देतो, त्या नंबरवर नक्की कॉल करा. 1 नंबर मसाला. आता आगुळ टाकून घेता, मीठ आणि हे मसाला. हळद टाकली तरी चालता. लागला ना. ओके, आता थोडा वेळ ठेवायचा ना असाच. हा हा चालेल. असं थोडा वेळ ठेवायचा आणि दुसरं आपण फ्राय करूचा. आता हे बनवून घेऊया मटेरियल. तर मित्रांनो, आम्ही हे जो मसालो वापरलो तो ह्यो मसालो आवशीच्या हातचो मालवणी मसालो असतो. ह्यो मसालो जर कोणाक हवा असाल तर आम्ही नंबर देतोय खाली, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही मागवू शकता. तो मसाला तुमच्यापर्यंत नक्की पोहोचत. तर आता पुढचं हे करून घेऊया आपण, बाकी फ्राय वगैरे करायची, इतर काय हे करूच आता करून घेऊया. तर मित्रांनो, हे आम्ही आता भाजूसाठी मिक्स मसाला असं करून घेतो फ्राय करूसाठी. पण आम्ही रवो नाही होतो त्यामुळे आम्ही तांदळाचं पीठ वापरतो. तांदळाचा ना रवो वापरलो तरी चालतं, म्हणजे जशी मच्छी भाजू करतात तसा ना. आणि हे आपण तांदळाचं पीठ घेतलं, सोप्या आणि साधा आणि सोप्या. थोडस रवं टाकायचं, तांदळाचं पीठ आणि मसाला थोडस, म्हणजे आपल्या किती हवं तितकं. आता तेल टाकून घेतो ना आधी. तो तवो सरळ ठेव, तेल तापण द्या आधी. आधी लावलेला आहे ना. हा, मसाला पण लावून घेतलेला. हा, म्हणून ह्याच्यात कमी टाकलं ना. आता हे पीठ बीठ लावून घ्यायचं एका व्यवस्थित आणि ते ह्याच्यात हे करायचं, तळायचे. म्हणजे जसे मासे तळतात तसेच. असं दाखवतो कुर्ली. हो, लाकेवाली आहेत आणि त्याच्यात मसाला टाकल्यामुळे आणि लाल लाल दिसतो. हा, दोन जागा राहायची. सगळे टाकतात ते सगळे टाके ना. ओके, म्हणजे दोनच भाजून घेतो आधी. चांगले शिजाव होय, पण अख्खे ठेवले की त्याच्यात पीठ बीठ लागता बरा, मसाला तो लागता चांगला. आणि 2 केले ना की ह्या होतात ना मसाला, म्हणजे त्याच्यातले लाख वगैरे ती निघान जाता बाहेर. कट करून भाजणत नाही ना माशांसारखे, हळूहळू भाजते. जाम जाऊन राहू दे लाख. कुर्ले पण ते पाचवले भरलेले होते. खाताना एकदम अस्सल माल खायचो, फोको बोको खायचो नाही. बरोबर, असा सृष्टीचा म्हणणं.
एकदम अस्सल मागवते. 1 किलो कुर्ले झाले ते 5 आणि ते खाऊ. आता हे 2 मस्तपैकी फ्राय झालेले बघा. ते तसेच ठेवायचे आणि दुसरे टाकतले ना. अजून 3 बाकी आहेत ते करून घेतो. ती लाख त्याच्यात टाक. दाखवूया. तरी 4 झाले. अजून 1 राहिली ना. पूर्ण भाजून झाले ना. खेकडा फ्राय. खेकडा मित्रांनो, आम्ही हे 2 डेंगे पण फ्राय करून बघतोय बघा कसे होतात ते. आता इतकं वेळ पण नाही त्यामुळे बाकीचे डेंगे जे डेके रवले ते बघ ते आम्ही नुसते मसाल्यात घालतलो. नुसतंच मसाला घालतलो ना. तो मसाला आणि मीठ टाकून पाणी ओतायचा आणि ठेवायचे शिजत. ते पण चांगलं लागतं. ते पण दाखवते तुमचं. हे बघा आता हे 2 फ्राय करून बघतो फक्त. एक ट्रायल म्हणून ट्राय करूची आहे. खेकडे फ्राय झालेले आहेत हे बघा. आता थोड्या वेळ असेच जेवण वाढीपर्यंत ते तव्यावरच ठेवतो म्हणजे अजून थोडेसे कुरकुरीत राहतो ते ना. आता ते पण ठेवू त्याच्यावर. डिंगे पण मस्त भाजले ना. अजून वाईट भात म्हणजे तिला भाजते मी. ते पण ठेवतील त्याच्या हातीनेच ठेवा. आणि उतरून ठेवायचं ना तो. थोडा वेळ निकाऱ्या ठेवले ना एकदम कुरकुरीत होतं. निकारा आत बघा. म्हणजे आता हे उतरून असंच ठेवायचं. निकाऱ्या नको कारण ते नंतर अजून हे होते ना. तो भरपूर गरम झाला. ओके. फ्राय झालेली आहे ते आता उतरून साईडला ठेवतो. आणि नंतर जे त्याचे डेके आहेत मोठे ते आपण हे करून घेतो. फ्राय झालेली आपली खेकड्याची. आता पुढची डेक्यांची प्रोसिजर करूया बघा. आपण 2च ट्राय केलो भाजूसाठी आणि बाकीचे मसाल्या करतो. मसाला घालूसाठी पण मसाला टाकायचो आपल्या काय हवं तो तिखटपणा.
मीठ टाकायचं थोडंसं. आता हे मग 8 डेंगे आहेत. कोकम टाकू हवे ना. थांब. पाणी पाणी किती टाकतो? थोडासा टाकायचा म्हणजे शिजा. तो मसाला त्याच्यातच येईल. थोडासा पाणी टाकायचं ना, म्हणजे ते फक्त शिजासाठी. आणि कोकम पण घालून घेऊया. किती घातलं कोकम दाखव. 4-5 टाकलं ना. म्हणजे चांगली असतील त्या ही कोकम चांगली आहेत आमच्याकडची. ते शिजत ठेवायचं. आग पण करू काही नॉर्मल करू काही ना. उकडा होई ना ते. एक साधारण किती वेळ लागत? 5-10 मिनिटं लागतील ना. ओके चालेल. डेंगे पण ठेवलं ना ते पण होतील. आता बघा ऍक्च्युली आग नाही होती, कमी होती, नाही तर इतक्यात होतात. ते झालेत ना तरी पण ते झालेत. वाय जरा आटले तरी तर नाही आटले तरी खाण्यायोग्य झाले. थोडासा मग तेल टाकायचं. त्यानंतर ना तेल टाकू ते रवले तर आता खाऊन संपतले. मित्रांनो हे बघा डेंगे आता शिजले आहेत. थोडासा तेल टाकलंय त्याच्यात जरासं, म्हणजे एक साधारण अर्धा चमचा. आणि आता उतरूयात आणि खाऊ घेऊया चला. तर मित्रांनो हे बघा डेंगे पण आपले शिजले. मसाला घातला मस्त लागतात. आतमध्ये मसाला घुसतात त्यांच्या मस्त आहे की थोडं शिजवलं की. आणि किती पण दिवस राहू शकतात. आणि हे आपले खेकडा फ्राय हे बघा. खाऊन बघतो. श्रेयस घेता. काल कोलंबी आणलेलं आहे त्यामुळे कोलंबी मसाल्याची करून ठेवलेलो मसाल्या घालून. ते पण मसाल्या घालून चांगली लागतात. नुसती मसाल्यात घालायची, फ्राय वगैरे नाही. तर मित्रांनो आज आम्ही बनवलं कुळदाची पिठी, भाजलेलं खेकडो फ्राय, खेकडा फ्राय, कोलंबी मसाल्याची. ते पण डेंगो एक भाजलं म्हणजे फ्राय केलं, ट्राय केलं. आणि मसाल्याचे डेके आणि भात. आज मेनू हे बनवलं रविवार स्पेशल. घरी प्रवीण आणि पण येतं जेव, म्हणजे पुतण आहे माझं आणि मोठी वहिनी. तर ती अजून वेळ डॉक्टरकडे गेली आहेत. तर आम्ही आता जेवण घेतो. फ्रेश खेकडं खाता कसा? मस्त. आधी लाकत नुसती काढून खाता की का? तू खाऊन बघ गो कशी लागता. सृष्टी पण खाऊन बघता, बघूया कशी लागतात ते. खा बघूया. मस्त लागतं. खाऊ मस्त लागतं. तर मी खाऊन बघते. माझ्या तोंडात पाणी सुटलं. चला